यशाची प्राप्ती आम्हाला होईल. त्या पांडवांना संपवित आहे आणि तदनंतरच असं घडल्याच्या नंतरच राजकर्ता आम्हाला होत आहे. एकच मार्ग आहे. आमच्या कौरवांचं हित पाहणारी व्यक्ती आहे, ते म्हणजे माझे मामा शकुनी मामा. माझे मामा धृतमेंद्र आणि चाणाक्ष बुद्धीचे आहे. आतापर्यंत त्याने आम्हाला मार्ग दाखविला आणि त्याच मार्गावर आम्ही आमच्या जीवनात केले. मामा आहेत म्हणून आम्ही आहोत. मग जोपर्यंत मामा इथं येत नाही तोपर्यंत समाधान नाही, स्थिरता नाही. मग थोडा वेळ विचार करतोय आणि ही नैराश्य कुणाच्या बाबतीत, या कौरवेश्वराच्या बाबतीत. ते पाप आणि आम्ही कौरव असं असताना सुद्धा आम्हाला अपयश येत आहे. दादाला नमस्कार करावा. पुढे तुझ्या मनाला समाधान वाटते कारण मी तुला आशीर्वाद दिला. पण हवं तसा समाधान माझ्या मनाला वाटत नाही. या तुमच्या सणाला समाधान नाही. तुम्ही आशीर्वाद दिला होता, आशीर्वादाचा काही क्षण मी माझ्या मनाचं समाधान करून घेतलं. पाहिलं ते काय सर्वांना पाहिलं ते प्रेरणा शेणं जातो मामा आणि करून बसले. कारण कित्येक कौरव मारले जात आहे, कित्येक सैन्य आमचं मारलं गेलं, पण ते काही 5 पांडव संपत नाही. त्या 5 पांडवांना संपण्यासाठी आम्ही कोणकोणते प्रयत्न केले. काही अपयश. 15 दिवस परिपूर्ण झाले. भीष्माचार्याचे रामाचे पडले. द्रोणाचार्यही 15व्या दिवशी संपले गेले. विचार तो करता एकाच गोष्टीचा, उद्या सेनापती कोण, उद्याचा सेनापती कोण. प्रत्येक वेळी आम्हाला मार्ग दाखविला. बरोबर, त्यांनी मार्ग दाखविला त्याप्रमाणे आपण वागलो. आम्ही त्याप्रमाणे त्यांचं ऐकलं. प्रतीक्षा करणं हे आपलं कर्तव्य आहे. जोपर्यंत मामा इथं येत नाही तोपर्यंत आपल्याला मार्ग मिळणार नाही. तोपर्यंत उद्याचा सेनापती कोण हे सुद्धा आमच्या ध्यान येणार नाही. मग प्रथमतः तोपर्यंत मामा इथं येत नाही तोपर्यंत मार्गपतीच्या मामांचा मागचं कारणही फार वेगळं पण नाही हे आमच्या अक्कलवान भाषांना कळेल ते. पाहतोय मी काय या भरतखंडासाठी चाललेलं हे युद्ध. मग या युद्धात अरे जय पराजय ठरलेलं आहे. घडणाऱ्या गोष्टी आज ना उद्या घडणार, पण यांना कोण सांगणार. हा मामा आपल्या सर्व
सुयोधना तुला नाही. आमचे विचार बाजूला राहू दे. माझा सुयोधन, माझा दुःशासन, माझे भ्राते विचार पुस्तक राधा माझ्या सुयोधना. नतमस्तक होतो. होईल तुझंही होईल. काय कल्याण हा दुःशासनही नमस्कार करतो. तुलाही पोचली. हा विराजमान. या मामा विराजमान. हा मामा बसा. अरे बसण्याची वेळ समीपच आहे. पण विचार केलात का? म्हणजे जणू काही स्मशानभूमी इथं भासते. या तुमच्या शरीरात पाहतो आहे. तुझ्या मुखकमलाकडे पाहतोय. तुझ्या मुखकमलाकडे. होय मामा. पण या मामाला काही वेगळंच दिसतंय. मामा तुम्ही पाहतात ते रास्ता आहे. बसलेली आहे. पोटाखाली मानावर बसलेली आहे. निराशा. अरे जन्म होतो प्रथम निराशेचा आणि त्यातूनच येते आशा. माणसानं आशा सोडली तर निराशा बळी घेते आणि ते घडू नये याच्यासाठी माझ्या लाडक्या भाषा सुयोधना दुःशासना मी आहे तो कशाला. मग मामा तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. हा. ज्याप्रमाणे तुम्ही मार्ग सांगतात त्या मार्गाचं अवलोकन आम्ही आमच्या जीवनात करतो. अरे मार्ग दाखवणारा असतो पण चालणारे ते स्वतःचे पाय असतात. पण मामा ते पाय घेऊन चालणाऱ्या माणसाला खड्डा पाहावा मपेक्षा अरे माणूस पडू शकतो. हे सुद्धा बरोबर. होय ना? पण मामा एक सारखा विचार करतोय. होत आहे तुझ्या देहाची. होय होय ना? याचा मुळाशी कारण म्हणजे ते पाच पांडव. त्या पाच पांडवांना जोपर्यंत संपवत नाही मनाला स्थिरता. अरे कधी संपवणार कधी संपवणार. हा म्हणता म्हणता युद्धाचे प्रमाण संपले नक्की. पण पांडव संपले नाही. नाही बाबा. तुझं सैन्य संपलं. योद्धे संपले. काय केलं यांनी? काय केलं या म्हाताऱ्या झेंडानी? होय, होय. अरे वेळोवेळी क्षणोक्षणी तुम्हाला सल्ला देऊन सुद्धा या मामाचा काही उपयोग होत नाही. पितामह मोठमोठ्या गोष्टी सांगत होते. बरोबर. पितामहाने तुझ्यावर मोठमोठी जबाबदारी देण्याचं कार्य केलं होतं पण स्वतःची जबाबदारी विसरले. अरे त्याने अन्न तुमचं खाल्लं आणि हित पांडवांचं चित्र. होय बाबा. मग तुमचं हित होणार ते कसं? सुयोधना दुःशासना अरे अजूनही शहाणे व्हा. मामा तोच विचार मी करतोय. विचार करून प्रश्नाचं उत्तर मिळत नाही कृती करून मिळतं. मग बाबा सांगा कोणत्या तऱ्हेने ते पाच पांडव संपणार आहे. आता युक्तीचा डाव टाका. एकाच वेळी सारे पांडव दुःशासना अरे इथं आल्यापासून मी युक्त्या सांगत आहे पण एकही युक्ती सफल होत नाही. त्याचं कारण अरे डाव फेकणारा योग्य आहे पण खेळणारा अयोग्य आहे. हे मात्र पण मामा तुम्ही पूर्णतः जाणत आहात आतापर्यंत ज्या व्यक्तींना सेनापती पद दिलं याच्या मासी कारण म्हणजे एकच ते पाच पांडव संपले काय पाहिजे. तुम्ही तुला सांगतोय? नाही मामा. आतापर्यंत त्यांच्यावर जबाबदारी दिली त्याला केलं काय? पितामहाने काय केलं? अरे 10 दिवस युद्ध करून सुद्धा हाती काय मिळालं? एकही पांडव मिळाला नाही. स्वतः शैय्येवर पडले आहे. पण मामा आता याच्या पुढेही आपल्याला यशाची प्राप्ती व्हावी. यश संपादन करून घ्यावं याचाच विचार मी करतोय. मग हवाय याला असा माणूस हवाय अशी व्यक्ती हवी. अन्न तुझा खातोय हितही तुझा चिंतित आहे बरोबर. अशी व्यक्ती हवी आहे. मग मामा तुझ्या ज्ञातात आहे या महायुद्धाला सुरुवात झाली आणि उदयी हवाय तो आपल्याला सेनापती तरी आहे. अरे तुझं आहे तुझ्यापाशी तरी तू जागा चुकला. एवढे दिवस झाले तुला वेळोवेळी क्षणोक्षणी सूचना करूनही तुमच्या लक्षात येत नाही. अरे हेच आमच्या ध्यानीत नाही म्हणून आम्ही कुठेतरी चुकतो आहोत. मग ज्याला राजा केला अन्नदेशाचा राज्य देऊन ज्याला राजकर्ता केला ज्यानं वेळोवेळी क्षणोक्षणी तुझं हित चिंतित
स्वतःच्या सुखाकडे ज्यानं दुर्लक्ष केलं असा एकमेव तुझा परममित्र अरे कर्ण आहे. त्याला उद्याची जबाबदारी द्या. मी सांगतो तुम्हाला माझा मित्र कर्ण आहे खरा कर्ण तो पराक्रमी असल्या कारणानं नक्कीच जर का उद्याचं सेनापती पद मी त्याला दिलं असेल तर अपयश नाही येणार. यशाचा प्रत्येकाला एकच लक्षात ठेवावं अपयश मनातही आणू नये. यश येणार हेच खरं आहे. अरे हे जगत कसं आहे ज्याच्या पदरी यश पडतं तो धर्मी असो अधर्मी असो त्याच लोक हे मात्र धर्माच्या गोष्टी या क्षणी मला आणू नको. उद्याचं पद जर द्यायचं असेल तर अंगराज करणारा असते. नक्कीच मामा आता मला खात्री पडली तुमच्या जाणाक्ष बुद्धीची. आता उद्याचं सेनापती पद मी माझा मित्र करणारच देणार. होय उद्याच्या समरांगणी कौरवांच्या बाजूने सेनापती असेल तो अंगराज कर्ण. नक्कीच. अंगराज कर्ण अंगराज कर्ण. मग सुयोधना दुःशासना विलंब कशाला भावियाची मात येण्याची वेळ त्याच्या येण्याची वेळ झालेली आहे. मग ज्या पदावर मी बसलाय ना ज्या पदाला तू नतमस्तक झालास आशीर्वादही दे. मैत्रीची भक्ती जात यावं चंद्र दिवा करावी आव्हान यावं शिवरासाठी याला म्हणतात मित्र प्रेम. मामा शकमी यशस्वी मित्र दुःशासन अंगराज करणाचा नित्यक्रम या मित्र शिबिरात यावं क्षेम कुशलता व्हावी आणि तदनंतर स्वतःच्या शिबिरात निघून जावं. पण आज तुझी क्षेम कुशलता घेण्यासाठी अंगराज करणं या क्षणी या तुझ्या शिबिरात आला. पण पाहतोय ते काय अगदी तुझं सर्वांगाने हाणी नाही अगदी पायाच्या नखाग्रापासून मस्तकाच्या कमरापर्यंत अंगराज तुझ्या मनात मला उद्विग्नता दिसते. बरोबर आहे मन खिन्न झालंय. बरोबर आहे. आणि खिन्न बदलणे वसुंधरा पाहण्याचा प्रयत्न मित्रात तुझ्याकडे होतोय हे स्वाभाविक आहे. कारण कृष्ण शिष्टाई लातेच्या ठोकरीनं दूर जुगारून दिली किंवा कृपाचार केल्याने शिष्टाई सुद्धा दूर जुगारली आणि अखेर सुईच्या अग्र भागावर राहण्या एवढी भूमी सुद्धा पांडवांना देणार नाही हे शब्द तुझ्या मुखातून बाळबडतात. कौरव आणि पांडव यांच्यात द्वैत निर्माण झाला आणि हा म्हणताय महायुद्ध. आणि या महायुद्धाचे 15 दिवस पूर्ण झाले. 15 दिवस आपण पाहत होते काय अपयश अपयश आणि अपयश त्या अपयशावर आज शिखर गाठायचंय. अरे विश्व वैभवाची वैजयंती लक्ष्मी वल्लभासारख्या लौकिक पुरुषाच्या कंठात पडल्यावर तिच्याकडे आशेला पाहणारा भडंगारा आपल्या भिकारी भाग्यदेवतेला कधी दोष द्यायचा नसतो. अक्षय ही ममतीला फुटत्या फुलाच्या उद्या ठाव मारल्यावर जमिनीचे दखडला दखडाला आपल्या दुर्दैवाला कधीही दोष द्यायचा नसतो. मित्रा अपयश ही खरी यशाची गोष्टी आहे. आणि म्हणून फक्त तो कळस सुद्धा त्याचा शोध कधीही घेतला नाही. अरे हे श्रेष्ठ म्हणण्याचं कार्य तुझ्याकडे मी करायला गेलं. 10 दिवसाचा सेनापतीपद पितामहाना देण्यात आलं. कर्णाची अपेक्षा झाली अवमान क्षणार्धात रणभूमीवर शस्त्र टाकून रणापासून 10 दिवस वंचित राहील. अखेर
द्रोणाचार्याने शरशय्या सजविली. आज मृत्यूची प्रतीक्षा करत शरशय्यावर हुडलेला आहे. 5 दिवसाचा सेनापद कौरव पांडवांचं गुरुत्व ज्यानं स्वीकारलं अशा द्रोणाचार्यानं देण्यात आलं. काय प्रतिज्ञा केली त्यानं? चक्रव्यूहाची रचना करेन, एक तरी पांडव योद्धा धरातीर्थी पाडील, नपेक्षा बाळ विधवा रजस्वाला नारीच्या पोटी जन्म घेतल्याचं महात्मा काय घडलं तेही निमाले गेले आणि अखेर या कौरेश्वरांच्या पदरात नैराश्य पडलेली. अपयश पहा कर्णा, इथं पहा. अरे इथं अमावास्या आहे मामा आणि तिथं पौर्णिमा. मामा तुम्ही युक्तिवाद सिद्ध बाबा, त्या अनुषंगाने माझ्या मित्रांना वाटचाल करावी, बरोबर. त्याच मार्गात अवलंबन करावं. मित्राच्या मताचा प्रश्न मग आज विनिमय करत आहात कोणत्या गोष्टीचा? एकच 15 दिवस मागं पडले. उद्याचा उजळणारा 16वा दिवस. या 16व्या दिवशी रणभूमीवर माझ्या सुयोधनाच्या वतीनं त्याचा सेनानायक म्हणजे सेनापती त्याची निवड झाली. म्हणजे उद्या 16वा दिवस सुद्यांचे येणार आहे. 16व्या दिवसाचा सेनापती म्हणाला द्यावा. या तुम्ही विचार निर्णय करत आहात. अर्थात मामा युक्तिवाद तुमचा आणि कर्तृत्व याचं. मग ते कर्तृत्व कुठेही कमी पडू नये याच्यासाठी या मामाला आतापर्यंत डाव टाकले, पण एकही डाव सफल होत नाही, कारण कर्तृत्व महत्वाचं आहे. मामा आपल्या बोलण्याचा आशय द्यायचा करण्याच्या. उद्याचा जो योद्धा हवाय तो सामान्य असून चालणार नाही, तो असामान्य हवाय. आणि याच्यासाठी उद्याच्या सेनापतीची निवडही झालेली आहे. उद्याच्या सेनापतीची निवड झाली. भारताच्या तेजोगिरी पुण्याच्या मस्तकावर चढवा. या भरतखंडाचा तो राज्याचा भाव म्हणून हे महाभारत युद्ध पुकारलं गेलं आणि उद्याच्या दिवशीचा सेनापती म्हणून कुणाला द्यावं याची नियुक्ती सुद्धा करण्यात आली. तो सेनापती बहुमतानं ठरलेलं आहे. बहुमताला ठरलेलं आहे, मामाला सुचवलेलं आहे हा. आणि युवराजानं त्याला मान्यता दिली आहे. उद्याचा सेनापती कोण असेल? कर्ण. होय मित्रा, योग्य ज्यानं आजपर्यंत तुझ्या स्कंदाला स्कंद मिळून तुला सहकार्य करण्याचं कार्य केलं, अनेक वेळा अपेक्षा झाली, तरी पण जिथं जिथं मानखंडना झाली तिथं तिथं एखादा माणूस अंगाला शर्माला चालवण्याचा प्रयत्न तुझ्याकडे घडला गेला आणि उद्याचा सेनापती कोण असेल? रंगराज कर्ण. मित्रा, ज्या सुवर्ण संधीची प्रतीक्षा मी करत होतो ते शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडले. शाबास. मित्रा, युद्ध मुखाला तुला दिलेला शब्द आणि माझ्या बाबतीत तुझ्या मुखातून निघालेला मुखोद्गार, हे कर्णराज, हे जे महाभारत युद्ध पुकारलं जात आहे ते केवळ तुझ्या बरोबर आजपर्यंत जी सफलता कौरवेश्वरांना मिळाली नाही ती सफलता मिळवून देण्यासाठी 16व्या दिवशीचा सेनापती बा 16व्या दिवशीचा सेनापती बा अंगराज कर्णाला दिला गेला. नाही मित्रा, तो 16वा दिवस तुझ्या विजयी सोहळ्याचा अंगराज कर्ण पांडवांच्या आता कौरवेश्वर हो, विजय तुमचा निश्चित आहे. सावधान पांडव. उद्या एका हाताला कधीही टाळी वाजत नाही, त्याला दुसऱ्या हस्ताची जोड लागते. बोलण्याचा तेव्हा त्या टाळीचा प्रचंड आवाज येतो. आणि या माझा जड आहे म्हणूनच हे उद्गार माझ्या मुखात बाहेर पडला. जियत आणि अशी कोणती? मित्रा, अंगराज कर्ण रथे म्हणून कुरुक्षेत्राच्या रणमैदानावर पांडवांचा प्रतिवादी म्हणून उभा राहील खरा. तर सांग मित्रा, काय? पार्थाच्या रथावर सारथ्य कर्म कोण करतो? गोपालकृष्ण. भगवान गोपालकृष्ण. अर्थात त्याच्या योग्यतेचा, त्याच्या पात्रतेचा, त्याच्या भावनेचा सारथी या अंगराज
सारथी सारथी हवा हवा आहे. आहे. मग अंगराज तुल्यबळ सारथी हवा आहे मला. हा, निरीक्षण कर. माझ्या युवराजातील असा कोण नायक आहे, कोण सारथी आहे? एकही नाही. का? एकही नाही म्हणतोय. एकही नाही. या कौरेश्वरात एकही सारथी नाही. त्या योग्यतेचा त्या पात्रतेचा एकच सारथी आहे. काय आहे? आणि असा कोण? मित्रराज, स्वतःच्या सख्या भाच्यानं अपमान केल्यानंतर अपमानित होऊन परतून आलाय. आणि कुशलतेने त्यांचा मार्ग अडवून आपल्या सैन्यात त्यांना सामील करून घेण्याचा प्रयत्न तुझ्याकडे बिघडला गेला. ते जमानो देशाधिपती अंगराज, तुझी निवड योग्य, अयोग्य नाही. पण मामा पण शंकेची पाल मनात चुकचुकते. का बरं? कारण आतापर्यंत क्रोधानं रागानं माझ्या युवराजांच्या बरोबरीनं त्यानं काम केलं. पण सारथी म्हणून तो रथारूढ होईल किंवा नाही ही मला शंका. आणि मामा त्याला सांगणार तरी कोण? तो ऐकला तर ठीक, अन्यथा ऐकतील कारण तू अधिकारी आहेस, युवराज आहे. ऐकण्यासाठी सिद्ध झाले नसतील तर सत्तेचा जोखड मातीला सत्तेनं सांग की तुम्हालाच राहावं लागेल, जावं लागेल म्हणून. नपेक्षा अगलबट्टी कर त्यांची. मग असं जर का असेल तर माझ्या मित्रासाठी मी तेही करणार. मग भगवान, हे राधारमणा, तुझ्या वाचून एक वृक्षाचं पर्ण देखील हलू शकत नाही. अच्छा माझ्या भगवंता, साऱ्या भक्त भक्तीच्या रक्षणासाठी अवतार धारण करणारा गोपालकृष्ण पुन्हा चरणी पुन्हा चरणी. पण सांप्रत चाललंय ते काय? कौरव पांडवाचं युद्ध चाललेलं आहे आणि त्या युद्धाच्या लढत्या लढ्यामध्ये आजचा 15वा दिवस जयाची प्राप्ती होत आहे ती पांडवांना होत आहे आणि अपजय प्राप्त होतोय तो कौरवांना. कळतंय मला भगवंत. हे राधारमणा, ज्या बाजूला तू आहे त्याच बाजूला विजयाची प्राप्ती आणि तसंच घडलं जात. पण माझ्या सुद्धा मनात होत पांडवांना सहाय्य करण्यासाठी जावं. पण पांडवापूर्वी सिंहगणानं मला निमंत्रण पाठविलं, मला पाचारण केलं. म्हणून साऱ्या सैन्याने देशाचा त्याग करून या शैल्यराजाला आज कौरवाच्या बाजूला वळावं लागलंय. कौरवांना सहाय्य करण्यासाठी म्हणून मी आलोय खरा, पण नाही, संधी प्राप्त होत नाही. आणि जर का संधी मिळाली असती तर त्या संधीचा फायदा उचलून कौरवांना जयाची प्राप्ती करून दिली असती. पण भगवंता करता करता आम्ही फक्त निमित्ताला कारणीभूत आहोत. पण सूर्य अस्ताला गेला, सारा
काही खुरी अवतार होता युद्धभूमीवर साऱ्या सैन्याने शिंकला ते कौरवांना सहाय्य करण्यासाठी. म्हणून थोडा वेळ विश्रांती. राधा कृष्ण राधा हे अन्न तुझं खात आहे आणि ही तुझ्या पांडवाचं जीवित आहे. काय करू का? सावधगिरीनं पावलं उचलायला हवी. कोण सुयोधन सुयोधन नाव तुला शोभताय आणि आहेच तू सुयोधन. पण त्या गांधार देशाधिपती शकुनीच्या नादी लागून तू दुर्योधन बनलास. मग तुम्हाला दुसरं सुयोधना सुयोधना अरे सांप्रत काय चाललंय? कौरव आणि पांडव यांचं युद्ध चालू आहे. पण जयाची प्राप्ती पांडवांना होत आहे. याला कारण काय हे तुला ओळखता आलं नाही. अरे त्या मामाच्या नादी लागून मामा सांगतोय त्याप्रमाणे तू वर्तन ठेवत म्हणून तुझं वाटोळ करून